मुंबईमध्ये अमित ठाकरे यांचे मेहुणे डॉक्टर राहुल बोरुडे यांच्या विवाहाचा स्वागत समारंभ मुंबईमध्ये पार पडला आणि यावेळी ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं होतं। यावेळी मात्र काका आदित्य ठाकरे आणि पुतण्या कियानची दंगामस्ती कॅमेरामध्ये कैद झाली आहे। एकीकडे फोटो सेशन सुरू होतं तर दुसरीकडे मात्र काका आदित्य ठाकरे आणि पुतण्या कियान ठाकरे वेगळ्याच मूडमध्ये असल्याचं पाहायला मिळालं। पुतण्या कियान हा मस्त अशा सुटापुटामध्ये समारंभाला आलेला होता आणि यावेळी काका आदित्य ठाकरेंसोबत कियान दंगामस्ती देखील करत होता। आदित्य ठाकरे यांनी कियानला टाळी देण्यासाठी हात पुढे केला आणि फिरकी घेत टाळी दिलीच नाही। ही सगळी मस्ती कॅमेरामध्ये कैद झाली आहे।